नमस्कार रसिक श्रोते हो, मी राधिका अभय दैठणकर आपल्यासमोर कविता, माझी स्वरचित कविता मांडत आहे. कवितेचं शीर्षक आहे माणुसकीची साथ. माणुसकीची साथ. तर कधी कधी विसावा घ्यावा धकाधकीच्या या जीवनात, कधी कधी विसावा घ्यावा धकाधकीच्या या जीवनात, स्वतःला पुन्हा नव्याने भेटावे शांत निवांत एकांतात. स्वतःला पुन्हा नव्याने भेटावे शांत निवांत एकांतात. नाती जपताना थोडं स्वतःसाठीही जगावं, नाती जपताना थोडं स्वतःसाठीही जगावं. मनात साठलेल्या भावनांना शब्द वाचून समजावं, शब्द वाचून समजावं. त्या आठवणींना, बालपणाच्या त्या आठवणींना कधीतरी डोकावून पाहावं. कागदाच्या त्या होडीसारखं आनंदाच्या लाटावर व्हावं, कागदाच्या त्या होडीसारखं आनंदाच्या लाटावर व्हावं. विसरून जावे हे वेदावे, विसरून जावे हे वेदावे, आणि साफ करावा कोपरा मनाच्या द्वेषांच्या त्या काट्यांवरती क्षमतेचा मोगरा फुलावा, क्षमतेचा मोगरा फुलावा. उन्हातल्या त्या सावलीसारखं कोणाचं तरी व्हावं, उन्हातल्या त्या सावलीसारखं कोणाचं तरी व्हावं. दुसऱ्यांच्याच ओठांवरचं हसू बघून आपलंच दुःख विसरावं, दुसऱ्यांच्या ओठांवरचं हसू बघून आपलंच दुःख विसरावं. पक्षाप्रमाणे आभाळात, पक्षाप्रमाणे आभाळात स्वप्नांची भरारी घ्यावी. पडले जरी कधी पाऊल मागे पुन्हा उभारी नवीन घ्यावी, पुन्हा उभारी नवीन घ्यावी. यशाच्या या शर्यतीत आपण खूप मागे सुटून जातो, यशाच्या या शर्यतीत आपण खूप मागे सुटून जातो. जगाला जिंकता जिंकता माणुसकीच विसरून जातो. माणुसकी या निसर्गाकडून दान देण्याचे शिकावे. झरणाऱ्या त्या श्रावणासारखं दुसऱ्यांच्या सुखात भिजावे, दुसऱ्यांच्या सुखात भिजावे. माणूस म्हणून जन्म घेतला तर माणूस म्हणून जगावे, माणूस म्हणून जन्म घेतला तर माणूस म्हणून जगावे. जाताना या जगातून मागे, जाताना या जगातून मागे प्रेमाचे ठसे सोडून जावे, प्रेमाचे ठसे सोडून जावे. वाटा जरी खडतर असल्या, वाटा जरी खडतर असल्या तरी धैर्याने पाऊल टाकावे. नशिबाच्या त्या रेषांनाही, नशिबाच्या त्या रेषांनाही कष्टाने आपल्या वाकवावे, कष्टाने. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त बघण्याची नजर हवी. प्रत्येक नव्या दिवसात एक नवी उमेद हवी, एक नवी उमेद हवी. माणुसकीची साथ हवी, माणुसकीची साथ हवी. धन्यवाद.